हा मुख्यमंत्री आम्हाला म्हणतो की पोर्तुगीजने गोवा लुटलं म्हणून. त्याने काय लुटलं नाही, यांची लूट चालूच आहे. मला वाटतं गोवा सीएमला इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे सोनाली फोगट केसमध्ये. पब्लिक सर्वंट जे चांगले आहे त्यांना काढून टाकतात, त्यांना सर्वंट पाहिजे. गोव्यात एव्हरीथिंग इज फॉर सेल. लोकांनी केलं तर श्रीलंकासारखं करायला पाहिजे, असं अर्ध करून काय फायदा होणार नाही. गोवाचे लिबरेशन तर आतापर्यंत सगळ्यात करप्ट सरकार हा आहे. सगळ्या धंद्यामध्ये पैसे घेतो. ते 10चे 15 देव करून देणार त्याला, म्हणजे देव पण सिलेक्टिव्ह आहे असं तो सांगतो. मला वाटतं की जुवारीने हे फायनान्स केलेलं आहे आणि हे फायनान्स करून त्यांना क्लीन चिट क्विकली दिलेली आहे. राहुल गांधी यांच्यावर जास्त इन्व्हेस्ट केलं आणि ते नंतर गेले. हे मोस्टली हे त्यांची पॉलिटिकल आत्महत्या आहे. 100% चित्रपट दिला. नाहीतर आम्ही पण राजकारण सोडून पोर्चुगीज पासपोर्ट घेऊन गेलं तर चांगलं होईल. नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आत्ता आपण पाहिलं तर गोव्यातल्या राजकारणात मोठमोठ्या घडामोडी गेल्या अनेक दिवसांपासून आपण पाहतोय घडतायत. सो आपल्याबरोबर गोवा फॉरवर्ड पक्षाचे विजय सरदेसाई सर आहेत आणि आपण थोड्याशा त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत एकूणच गोव्यातलं जे राजकारण आहे त्या संदर्भात. सर, मनापासून स्वागत आहे तुमचं गोमंतक डिजिटलमध्ये. आपण गेली अनेक महिने पाहतोय गोव्यातलं राजकारण असेल तर वेगवेगळ्या कारणांनी समोर येते आणि देशभरात ते गाजते. महाराष्ट्रात आपण बघितलं मागच्या 2-3 महिन्यामध्ये तर आमदार जे फुटले होते त्याच पद्धतीनं आजही गोव्यातले जे काँग्रेसचे आमदार आहेत ते फुटलेले आहेत आणि भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर एकूणच हे वातावरण देशातलं एकंदरीत बदलतंय, त्याकडे तुम्ही कसं बघताय? नाही, गोवा तसं बघायला गेलं तर मॅक्झिमम केस लॉ अँटी डिफेक्शन देशाला देतं. हे चांगलं नाही. हे ॲक्च्युली इट्स अ बॅड एक्झाम्पल वी आर सेटिंग टू द कंट्री that under the 10th schedule of the constitution which pertains to the anti-defection law, we give maximum case law to the rest of the country and show a way how to defect. म्हणून हे शिवसेना लोक आले आणि ते टेबलावर नाचले. त्याच हॉटेलमध्ये आमचे काउन्सिलरला पण त्यांनी घेऊन गेलं. ते हॉटेल आता हेडक्वार्टर्स झालेलं आहे डिफेक्शनसाठी, कारण की ते माइन ओनरचं हॉटेल आहे. जे हॉटेल ज्याला क्लास 1 ट्रीटमेंट होता अगोदर पण, आता पण त्यांचं तेच आहे. काँग्रेस त्यांना क्लास 1 ट्रीटमेंट देत होते, आता हे पण देतात. पण बीजेपी आणि काँग्रेसमध्ये आता काहीच फरक राहिलेला नाही. आताची बीजेपी म्हणजे ती तेव्हाची काँग्रेस झालेली आहे. पण आम्ही देशासाठी एक वाईट एक्झाम्पल सेट करतो गोव्यातून. गोवा तसं बघायला गेलं तर पर कॅपिटा इन्कम, एज्युकेशन, हेल्थ इंडिकेटर्समध्ये खूप पुढे आहे. आम्हाला 2 5 इयर प्लॅन, 3 5 इयर प्लॅन मिस होऊन पण आम्ही म्हणजे आमची प्रगती झालेली आहे. आणखी आता जे काही चालू आहे ते मला वाटतं वर्स्ट एक्झाम्पल इन नॅशनल पॉलिटिक्स एक गोवा सेट करून देतं. म्हणजे पॉलिटिकल प्रॉस्टिट्यूशन इथे चालू आहे डिफेक्शनच्या नावात आणि डेव्हलपमेंटच्या नावात. मला वाटतं गोव्यासाठी सगळं म्हणजे कम्प्लिटली शेमफुल फॉर द सिटिझन्स ऑफ गोवा अँड फॉर द नेम ऑफ गोवा, वॉट एव्हर दॅट इज हॅपनिंग इन गोवाज पॉलिटिक्स टुडे. पॉलिटिक्ससाठी जे काय होतं, काल राहुल गांधींनी पण सांगितलं आहे की प्रेशर ऑफ बिग मनी, मीडिया, सगळं जे मिसयूज होतं हे गोव्यात आम्हाला बघायला मिळतं. पण ते आता जस्टिफाय कसं करतात की राहुल गांधी भारत जोडो म्हणतात, आम्ही काँग्रेस छोडो म्हणतात. तर एक टर्म सगळ्यांनी ऑल द मीडिया लॅप्ट अप टू दॅट कॉमेंट. बट एव्हरीबडी फॉरगॉट दॅट दिस इज अ क्लासिक केस ऑफ पॉलिटिकल प्रॉस्टिट्यूशन. नॉट ओनली पॉलिटिकल प्रॉस्टिट्यूशन, पण लोकांचा भावार्थ जो आहे, आमची श्रद्धा जी आहे देवावर, त्याच्यावर पण आम्ही म्हणजे एक शॅडो टाकलेला आहे की लोकांना आता देवाला पण किती मानायचं हा प्रश्न पडायला लागला आहे. बरोबर. दिगंबर कामतांचं स्टेटमेंट होतं परवाच्या ह्याच्यामध्ये की मी देवानी मला सांगितलं आणि म्हणून मी पक्ष सोडतो. म्हणजे एकंदरीत इतके दिवस ते पक्षासाठी काम करताना आपल्याला पाहायला मिळाले आणि आता ते एका पॉइंटला येऊन असं बोलतात. सो तिकडे तुम्ही कसं बघता? मला असं वाटतं की दिगंबर कामत मीम झालेली आहे आता. म्हणजे अगोदर लल्लू प्रसाद कसं व्हायचं तसं त्यांनी
म्हणजे एवढं मोठं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन. ते एक अनडिस्टर्ब्ड 5 इयर चीफ मिनिस्टर होते. सिनियरिटी आहे, 8-10 जिंकलेले आहे. पण हे त्यांनी बोलून एक म्हणजे नॅशनल जोक झालेला आहे. याच्यासाठी आम्ही त्यांना म्युन्सिपाल्टीमध्ये एक शॉक दिला होता. त्याच्यानंतर त्यांनी काउन्सिलरना घेऊन दामोदरच्या देवळात जामावलीत प्रमाण करून घेतलं. आम्ही तेव्हा असं डिसिजन घेतलं की प्रमाण केल्यानंतर आम्हाला ते चॅड नको, पण लोकांची श्रद्धा देवावर राहायला पाहिजे. ग्रामदेव आहे दामोदर, त्यांच्यावर श्रद्धा राहायला पाहिजे म्हणून आम्ही पोस्ट पण आम्ही सोडला. कारण असं जर आम्ही केलं नसतं, त्यातून जे कोण क्रॉस वोट केलं होतं त्यांना काय झालं तर सगळं ते आमच्यावर येणार होतं. आम्ही असं म्हटलं की ते सोडूनच देऊया. कारण ह्यांनी आता लेटेस्ट जे काही केलेलं आहे हे सगळ्या देवघरामध्ये जाऊन गोमंतक हे देवभूमी जी म्हणतात त्याचं सगळं पर्दाफाश केलेला आहे. लोकांना आता काहीच श्रद्धा राहिलेली नाही. लोकांना पॉलिटिकल प्रॉस्टिट्यूशन लेजिटिमाइज करायला हे सगळं त्यांचं चालू आहे. म्हणजे गल्ली टू दिल्ली सगळे पोस्ट आम्हीच ठेवणार, आम्हीच नॉमिनेट करणार, इलेक्शन पण ठेवणार नाही. आता कॉलेज इलेक्शन किंवा कुठे होत नाही, नॉमिनेट करतात. आमच्या टाईमवर असं केलं असतं तर मुलं सगळे रस्त्यावर आली असते. पण आता हे चालू आहे बाय नॉमिनेशन. तसं लोकल बॉडीजवर बाय नॉमिनेशन होणार. बाय नॉमिनेशन झालं तर 73rd आणि 74th कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट देशाची जी घटना आहे त्याचा हा म्हणजे त्याची हे एक मर्डर खून असणार असं मला वाटतं. नक्कीच. बऱ्यापैकी लोकांना कळतं की काय आपल्या राजकारणात सध्या चाललंय किंवा राजकारण मंडळी जे वागतायत, स्टेटमेंट येत आहेत त्याच्यावर लोकांना कळतंय, जनतेला कळतंय. पण लोकांनी यासाठी काय आवाज उठवला पाहिजे किंवा लोकांनी कशा पद्धतीनं अभ्यास करून निवडणुकीच्या वेळी सामोरं गेलं पाहिजे? कारण आत्ताचे जे राजकारण आहे ना ते एक एक्झाम्पल आहे या सगळ्या जनतेसाठी असं वाटतं. नाही, लोकांनी फक्त म्हणजे मेमरी आपली ब्रश करायला पाहिजे. लोकांनी काही करून फायदा नाही. केलं तर श्रीलंकासारखं करायला पाहिजे. असं अर्ध करून काय फायदा होणार नाही. यांना गोव्याहून पॅक ऑफ करायला पाहिजे. कारण पोर्तुगीजनी पण एवढं केलं नाही, याने केलं. हा मुख्यमंत्री आम्हाला म्हणतो की पोर्तुगीजने गोवा लुटलं. त्याने काय लुटलं नाही, यांची लूट चालूच आहे. हे लुटतात म्हणून यांना डिफेक्शन पाहिजे. आणि जे लुटतात तेच पैसे. आता तुम्ही जुवारीचं स्कॅम बघा. बाबूश मोन्सरात स्टेटमेंट करतो की आता काहीच नाही. जो अगोदर म्हणायचा की हा 50,000 कोटीचा स्कॅम आहे, तो आता म्हणतो हे डिफेक्शनच्या नंतर की याच्यावर काहीच नाही. याचा अर्थ काय होतं? तेच 50,000 कोटी इथे यूज केले डिफेक्शनसाठी. तीच पार्टी जी इंटरेस्टेड पार्टी होती त्यांनी हे फायनान्स केलं असणार डिफेक्शन. कुठलं पण डिफेक्शन फुकट होत नाही, त्याला कोणतरी फायनान्स करायला पडतंच. मला वाटतं की जुवारीने हे फायनान्स केलेलं आहे आणि हे फायनान्स करून त्याला क्लीन चिट क्विकली दिलेली आहे. असेंब्लीमध्ये मंत्री सांगतो की लिगल ओपिनियन आम्ही घेणार आणि टेबल ऑफ द हाऊस आम्ही प्लेस करणार. असेंब्ली झालीच नाही, तो सर्टिफिकेट देतो की सगळं ठीक आहे. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ एवढंच आहे की त्यांनी हे फायनान्स केलेलं आहे. जे यांना गुरुवासारखे घेतलेले आहे मार्केट यार्डमध्ये जाऊन हे लेटेस्ट डिफेक्शन होलसेल जे केलेलं आहे ते ह्याच पार्टीने फायनान्स केलं असणार असं मला वाटतं. नक्कीच याला जोडून विचारतात. आता राजकारणात हे पक्षांतर झालेलंच आहे. आता विरोधी पक्ष होणार की नाही ह्याच्याबद्दल चर्चा आहेत. आणि जर विरोधी पक्ष नेता नसेल तर गोवेकरांचा आवाज कोण उठवणार? कारण विरोधी पक्ष नेता महत्वाचा असतो. 2 इश्यूज आहेत की पार्लमेंटमध्ये अशी प्रथा असते की 1/10 असायला पाहिजे. स्ट्रेंथ ऑफ द हाऊस 1/10 नाही तर विरोधी पक्ष नसतो. हे आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीचे 2 टर्ममध्ये आम्ही बघतो की काँग्रेसला ओपोजिशन पद मिळत नाही. पण गोव्यात तसं नाही. गोव्यात दिगंबर कामत एकटा होता तेव्हा पण तो ओपोजिशन लीडर होता. याचा अर्थ द बिगेस्ट पार्टी इन द ओपोजिशन त्यांचा लेजिस्लेचर पार्टी लीडर ओपोजिशन लीडर होतो. तसं बघायला गेलं तर काँग्रेसचा जो लीडर नॉमिनेट केलेला आहे तो ओपोजिशन लीडर असणार. आता तो किती आवाज उठवणार ते मी काही सांगू शकत नाही. पण मी तुम्हाला एक म्हणजे वर्ड देऊ शकतो की
ओपोजिशन लीडर जी काय भूमिका असते ती भूमिका मी एकटा पण राहिला 39 लोक BJP मध्ये गेले तर मी ते काम करणार चांगलं करणार. म्हणजे तुम्ही विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेता मी होऊ शकत नाही आता, नाही तर पण जे काम करायला पाहिजे ते मी करणार. नक्कीच. असं म्हटलं जातं की काँग्रेसच्या एका आमदारांकडून म्हणजे कार्लोस फेरेरा आहेत ते म्हणतात की गोवा फॉरवर्डचे जे हे आहेत ते पक्ष जे आता आमदार आहेत किंवा मंडळी आहेत ती सगळी आता काँग्रेसमध्ये मर्ज होणार आहेत. असं एक मोगम स्टेटमेंट येतंय. होणार आहे असं म्हटलं नाही त्यांनी, म्हटलं की मर्ज झालं तर काँग्रेसला शक्ती मिळेल. ओके. कोणी पण पार्टीमध्ये येतो तेव्हा शक्ती काहीतरी येतेच, त्याच्यावर त्यांनी म्हटलं असतं. दुसरं काहीच म्हणजे फॉर्मल लेवलवर आमचं काही डिस्कशन झालेलं नाही. त्याच्यावर एक स्पेक्युलेशन सुरुवात झालेलं आहे. ते स्पेक्युलेशनला मी आन्सर पण दिलेलं आहे. मर्जर म्हणजे विलिनीकरण जेव्हा तू करतो तेव्हा आयडेंटिटीचा इश्यू असते, इंटेग्रिटीचा इश्यू असतं. आणखी म्हणजे इझी छोटी गोष्ट नाही ती. त्याच्यासाठी म्हणजे जेव्हा असं काही सिरियस येणार तेव्हा आम्ही बोलू शकतो. आता काय आम्ही बोलणार नाही. आता मर्जर होऊ शकणार नाही कारण आम्हाला कुठलाच प्रस्ताव त्यांच्याकडून नाही. आणि त्यांचं आता नवीन प्रक्रिया चालू आहे AICC प्रेसिडेंट करायची. 18 ऑक्टोबरपर्यंत चालणार. बघूया तेव्हा त्यांचं कोण प्रेसिडेंट होणार, कसे त्यांचं गोव्यात काय विचार करतात. नक्कीच. म्हणजे आम्ही बघूया. राहुल गांधी भारत जोडो यात्रा सुरू आहे त्यांची आणि एकीकडे हे काँग्रेसचे आता 3 आमदार इथं राहिलेले आहेत गोव्यामध्ये. सो त्यांच्याकडे बघितल्यानंतर विकासाच्या दृष्टीने म्हणा किंवा एक पक्षाच्या दृष्टीने म्हणा कसं तुम्हाला वाटतं? मला वाटतं की राहुल गांधी आणखी त्यांची भारत जोडो यात्रा ही डिफेम करायला यांना विकत घेतलेले आहे या टाईममध्ये. मला वाटतं BJPत ऑर्गनायझेशन आणखीन आमदार लेजिस्लेचर पार्टी कुणालाच हे नको होते, पण त्यांनी प्रमोद सावंतला पाहिजे होतं कारण त्याला नंबर 2ला जरा धक्का द्यायचा होता. त्याच्यासाठी त्यांनी यांना घेतलेले आहे. आणि ते टायमिंग त्यांनी असं केलेलं आहे की सेंट्रल त्यांना सपोर्ट मिळू शकते. पण लोकांना कुणालाच हे आवडलेलं नाही. RSSला पण आवडलेलं नाही असं मला वाटतं. ही मला माहिती पण आहे. आणखीन राहुल गांधीची काहीच मिस्टेक यातच नाही. हे जे गेलेले आहे ह्यांना पूर्ण म्हणजे ऑथॉरिटी राहुल गांधींनी दिली होती. राहुल गांधीची काय चूक आहे म्हणून हे गेले अशी तरी एक नेरेटिव्ह सुरुवात करायचा कोणाचा असा प्रयास असतो, ते रॉंग आहे. राहुल गांधी यांच्यावर जास्त इन्व्हेस्ट केलं, पैसे दिले, सगळं त्यांना आमदार केले आणि ते नंतर गेले. ते गेले त्यांच्यासाठी, ते गेलेले आहे कारण त्याला पैसे मिळालेले आहे. आणखी ते आता ते डेव्हलपमेंटच्या नावात ते सांगतात. हे त्यांनी जे केलेलं आहे हे मोस्टली हे त्यांची पॉलिटिकल आत्महत्या आहे. ही पैसे घेऊनच केलेली आहे आणि त्यांना पेशन्स नाही, फाईट करायला त्यांना त्राण नाही म्हणून ते गेलेले आहे, सरेंडर करून गेलेले आहे. म्हणजे कुठेतरी एक अविश्वास असा 100% अविश्वास. पण राहुल गांधीची काही चूक नाही हे मी सांगू शकतो. राहुल गांधीची काय चूक आहे? दिगंबर कामत त्यांचे मुख्यमंत्री कॅन्डिडेट होते, त्यांनी तिकीट लोकांना दिली होती. संकल्प आमोणकर कोण होता? त्यांचं पूर्ण पॉलिटिकल हे बघा तुम्ही, लाईफ बघा. काँग्रेसच्या नावावर ते आमदार झाले. दिगंबर कामत त्यांनी पहिल्या टर्मच्या वेळेला शपथ घेतले होते की आपण पक्षांतर करणार नाही, तेव्हा ते मुख्य होते तिथे. तर यंदा ते आता चेंज झाले. मग तेच बघा ना, म्हणजे एवढं करून चेंज करतात. हे गोव्याचं एक्झाम्पल जे आहे खूप हे आहे, म्हणजे देशासाठी एक शेमफुल खबर आहे. दिगंबर कामत एवढा सिनियर माणूस आता तो जातो तर तिथे मुख्यमंत्रीच व्हायला पाहिजे. मुख्यमंत्री झाला नाही तर एक नवीन प्रथा देशासाठी तो सेट करणार की एक सिनियर लीडर ज्युनियर पोझिशन पण घेऊ शकतो. रॉंग प्रोटोकॉल असते, हे दुसऱ्या प्रदेशात होत नाही. गोव्यात सुरुवात केली तर ही एक आणखीन एक वाईट प्रथा BJP देशासाठी सेट करणार गोव्याहून. दिगंबर कामतने देवाचा घात घेतला. तिन्ही म्हणजे कॅथलिक जे तो फुलांचा खुरीस, महालक्ष्मी देऊळ
आणखीन दर्गा बेतीचा, तिथे जाऊन त्यांनी म्हणजे उलटं केलं. आता त्यांचं एक्सपेक्टेशन असं आहे की देवानं जे काय 15चे 10 झाले ते इन्शुरन्स पॉलिसी देव देणार, म्हणजे प्रमाण करून ते 10चे 15 देव करून देणार त्यांना. आणि लोकांनी त्या प्रमाणाला घाबरून लोकांनी वोट मारायला पाहिजे. पण देवाचा घात हे करू शकतात, म्हणजे देव पण सिलेक्टिव्ह आहे असं तो सांगतो. याचा दुसरा पण अर्थ असं होतो की देव म्हणजे रिलिजन, युजिंग रिलिजन टू गेन वोट्स इज अ करप्ट इलेक्टोरल प्रॅक्टिस. इट हॅज बीन हेल्ड इन द पास्ट. बाळासाहेब ठाकरे had given a speech asking votes in the name of religion. Those people were disqualified. In keeping with that, the councillors who have said that we have taken oath, प्रमाण केला असं ज्यांनी म्हटलं आहे त्यांना डिस्क्वालिफाय करायला पाहिजे कोर्टनी. त्याच्यासाठी प्रक्रिया सुरुवात व्हायला पाहिजे. बघूया आता.